आता सध्या देशात लॉकडाऊनही वाढलाय आणि तुमचे सोशल मीडियावरचे चॅलेंजेस सुद्धा संपले असतील. सो आम्ही आता तुम्हाला असे काही चॅलेंजेस सांगणार आहोत ज्यामुळे तुमचा वेळही जाईल आणि काहीतरी प्रोडक्टिव्ह पण होईल. लेट्स गो. तुम्ही सुद्धा घरी बसून नुसते खातच आहात आणि जाडेही होतात. हीच ती वेळ एक फिटनेस चॅलेंज सुरू करण्याची. काय नाही, सोपं आहे. तुम्ही एक वर्कआउटचा पॅटर्न निवडायचा, म्हणजे तो जो तुम्हाला सूट होईल कोणताही. जसं की 1 दिवसाला 2 सूर्यनमस्कार, आठवड्याला 1 बैठक, म्हणजे काय आईच्या हातचा मला नाही, काही नियमितपणे तो करायचा. आणि ह्या लॉकडाऊन नंतर यू विल फील द डिफरन्स. तुमचं एखादं अर्धवट राहिलेलं पुस्तक वाचून काढा. वेळ नसल्यामुळे किंवा तुमच्या आळसामुळे जर एखादं पुस्तक राहून गेलंय वाचायचं मध्येच, तर ते वाचून काढा. त्या लॉकडाऊनमध्ये ॲटलिस्ट एक पुस्तक तरी तुम्ही नक्कीच वाचू शकता. आणि जर पुस्तकाची हार्ड कॉपी तुमच्याकडे नसेल तर ई बुक किंवा ऑडिओ बुकच्या माध्यमातूनही तुम्ही पुस्तक वाचून काढू शकता. अजून एक ऑप्शन की तुम्ही नवीन भाषा शिकू शकता किंवा तुमच्या भाषेवर काम करू शकता. म्हणजे तुम्ही घरी बसून असे अनेक ऑनलाईन ट्युटोरियल्स घेऊ शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या भाषा शिकता येतील. उदाहरणार्थ Cambly.com नावाचा एक ॲप आहे जो मी वापरतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या इंग्लिशवर काम करता येतं. म्हणजे वेगळ्या ॲक्सेंटमध्ये, वेगळ्या डायलेक्टमध्ये तुम्हाला इंग्लिश शिकवलं जातं आणि ते सुद्धा 1-on-1. तुम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एक पर्सनल कोर्स दिला जातो. हॅलो दॅट. I'm good. How are you? तो आता मी तोच घेतोय कारण मलाही काही लोकांना इम्प्रेस करायचं आहे, म्हणजे पॉलाच्या घरच्यांना. घरीच आहात तर आईला किचनमध्ये मदत करू शकता आणि तुम्हाला आवडणारा तुमच्या आईच्या हातचा पदार्थ तुम्ही स्वतः शिकू शकता आणि ट्राय करू शकता. आणि हा पदार्थ ट्राय करून आईलाच खायला घाला. कसाही झाला तरी आई कौतुक करतेच. खूप दिवसापासून अपूर्ण राहिलेलं काम तुम्ही परत चालू करू शकता. जसं की एखादा पॉट रंगवायला घेतला होता आणि तो तसाच राहून गेला. एखादी स्क्रिप्ट लिहायला घेतली होती आणि तीही तशीच राहून गेली. गिटार क्लासेस लावलेले, त्याची प्रॅक्टिस परत सुरू करू शकता. असं एक काम जे तुम्ही खूप आधी चालू केलेलं आणि काही कारणास्तव बंद पडलेलं ते परत चालू करू शकता. मी पण माझा कॅमेरा बाहेर काढलाय, बघतो आता जरा टेबल टॉप फोटोग्राफी वगैरे घरीच. काहीतरी नवीन स्किल शिकण्याचं ठिकाण. काहीही स्किल असतील ठरवून, जसं की डान्सिंग, पेंटिंग, कुकिंग, बेकिंग, काहीतरी नक्की शिका. जसं मी आत्ता सध्या डान्स शिकते. सो तुम्ही घरी बसल्या अशा अनेक गोष्टी करू शकता. मी स्वीकारला आहे Cambly.comचा ऑप्शन. आणि त्याची गंमत अशी आहे की तुम्हाला एकतर पर्सनली अत्यंत चांगले शिक्षक, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, तुम्हाला अगदी पर्सनली गप्पा मारत शिकवतात, 1-on-1 शिकवतात. आणि हा 24/7 कोर्स आहे. म्हणजे तुम्ही रात्री अपरात्री सकाळी पहाटे कधीही तो कोर्स घेऊ शकता. तर त्याचा एक डिस्काउंट कोड सुद्धा आम्ही खाली दिलेला आहे. जर का तुम्हाला Cambly वापरून बघायचा असेल तर तो नक्की वापरा. तुम्ही या लॉकडाऊनमध्ये काय प्रोडक्टिव्ह केलं असेल ते आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर भाडीपा, विषयखोल, त्यानंतर भाटुपा या तिन्ही चॅनल्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की फुकट आहे. ते लाल बटन जाऊन आत्ताच्या आत्ता दाबा, त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन येतील आपोआप.